विधानसभा अध्यक्षांना कायदेशीर अधिकार दिलेले आहेत आणि एका दिवसात कुठला निर्णय लागत नाही हो। एवढी मोठा पक्ष, त्याची पक्षात झालेली फूट, तो पक्ष उभा राहण्याकरता आणि एवढे 40 आमदार 50 आमदार असे काय तासाभरात थोडे ते निवडून आलेले आहेत। त्याने सुद्धा अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत। असं हे 5 मिनिटात निर्णय होत नाही, एवढे काही म्हणजे एवढे स्वस्त नाही आहेत सगळे आमदार आणि या सगळ्या गोष्टी। त्यामुळे त्यांना असं वाटतं आहे, परंतु शेवटी विधानसभा अध्यक्ष त्याचा अभ्यास करतील। अभ्यास करूनच 50 मधले 40 लोक जेव्हा बाजूला जातात, लोकशाहीमध्ये बहुमताला खूप मोठं प्राधान्य आहे आणि बहुमताचा विचार करूनच निर्णय आमच्या बाजूने लागेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे। क्या आप अपने माता पिता बनने का इंतजार कर रहे हैं? आज ही 7825893602 पर कॉल करें। ओएसएस फर्टिलिटी के कम लागत वाले IVF उपचार की सहायता से अपना सपना पूरा करें और सभी को खुशखबरी दें। संजय राउतांनी असं म्हटलं आहे की मनोज धरांजे पाटील यांना मुख्यमंत्री फक्त एकटेच जाऊन भेटले, बाकी दोन्ही मुख्यमंत्री जे आहेत ते उपमुख्यमंत्री। संजय राऊत हे स्वतः पळपुटे आहेत, हे बोरुबहादर 10x10 सामनाच्या ऑफिसमधून पक्ष चालवणारी आणि दुसऱ्या पक्षाची सुपारी घेऊन आपल्या पक्षाचे वाट लावणारे जर इतिहासात लिहिलं जाईल, त्यामध्ये संजय राऊत यांचं नाव पहिल्या क्रमांकाने लिहिलं जाईल। त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांना पळपुटं म्हणण्याचा अधिकारच नाही आहे। त्यांनी जेवढं राजकारण आणि समाजकारण केलेलं आहे, संजय राऊत आपण फक्त लिखाणाचं काम केलेलं आहे आणि पवार साहेबांची सुपारी घेण्याचं काम केलेलं शिवसेना संपवण्याचं। त्यामुळे त्या दोघांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पळपुटं म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे। पळपुटापणा कोणी केलेला आहे, काय केलेलं आहे, याचं तोंड उघडायला आम्हाला लावू नका। ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी पाऊल उचललं, त्याआधी तुमची भूमिका काय होती आणि मी जाहीररित्या नाही म्हणत परंतु ऑफ द रेकॉर्ड आपली भूमिका काय होती हे आम्हाला सांगायला लावू नका। वेळ आली तर आम्हाला सांगावं लागेल मातोश्रीच्या संदर्भात, उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात, रश्मी वहिनींच्या संदर्भात आणि आदित्य ठाकरे यांच्या संदर्भात आपण काय बोलायचात, कशा पद्धतीने शिव्या द्यायचात हे कधीतरी उघड करावे लागेल। बंडाची सुरुवात प्रथम कोणी केली, कोणी प्रवृत्त केलं हे सुद्धा सांगावं लागेल। त्यामुळे राऊत साहेब आपण जे आपलं काम करताय तेवढ्यापुरतं मर्यादित रहा। उगाचच वाघाचा रोल घेऊन जो तुमच्यात नाही आहे, वाघाचं रूप घेण्याचा प्रयत्न करताय, तो उसना उसान आणू नका। तुमचं खरं रूप हे आम्हा सगळ्यांना माहीत आहे। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।